नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या महत्त्वाच्या प्रश्नांची आपण अभ्यास करत आहोत। गेली 10-15 दिवसापासून आपण प्रत्येक प्रकरणातल्या महत्त्वाच्या प्रश्नांविषयीची माहिती जाणून घेतोय। मित्रांनो, ही माहिती आपण याच्यासाठी पाहतोय की तुम्ही जर एखादं प्रकरण अभ्यासायचं ठरवलं तर त्या प्रकरणातल्या कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे देखील इम्पॉर्टंट असतं। जर तुम्हाला तेच कळालं नाही तर सगळे प्रकरण फक्त वाचून लक्षात ठेवून चालणार नाही, तर त्यामधले कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत हे देखील समजणं गरजेचं आहे। आणि त्या प्रश्नाच्या इम्पॉर्टंट प्रश्न समजल्यानंतर त्या प्रश्नातल्या कोणत्या मुद्द्यांचा कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि कोणते मुद्दे कोणत्या उत्तरात कशा पद्धतीने लिहायचे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आलेलो आहोत। प्रत्येक प्रकरणाच्या संदर्भात आपण असे व्हिडिओ बनवले। सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आतापर्यंत 8 प्रकरणांच्या संदर्भात असे व्हिडिओ बनवलेले आहेत। आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन 2022 ची प्लेलिस्ट ओपन करा, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकरणांच्या संदर्भातले असे इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहायला मिळणार आहे। चला, आज याच संदर्भामध्ये राहिलेलं प्रकरण क्रमांक 9, भारतातील भांडवल बाजार आणि नाणे बाजार या प्रकरणाच्या संदर्भातल्या इम्पॉर्टंट क्वेश्चनच्या संदर्भातली माहिती पाहूयात। मित्रांनो, यामध्ये देखील आपण 3 प्रश्नांच्या संदर्भातले इम्पॉर्टंट क्वेश्चन देणार आहोत। एक फरक स्पष्ट करा, दुसरा थोडक्यात उत्तर लिहा आणि चौथा सविस्तर उत्तर लिहा। या 3 प्रश्नांमध्ये कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन करायचे हे आपण समजून घेतोय आणि या प्रश्नांचा अभ्यास केल्यामुळे इतरही ठिकाणी जे प्रश्न विचारले जातात त्यांचाही अभ्यास होणार आहे। त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कमी प्रश्नांची अपेक्षा आहे त्यांनी या स्वरूपातले प्रश्न केले तरी चालणार आहे। याच्याही पुढे जाऊन काही विद्यार्थी 1 महिन्यामध्ये 10 दिवसात 5 दिवसात जर पास व्हायचं असेल तर त्यांच्यासाठी देखील काही इम्पॉर्टंट, फक्त अर्थशास्त्रात जर पास व्हायचं असेल तर त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे, तो देखील व्हिडिओ आपण नक्की पहा। मित्रांनो, या प्रकरणातल्या सुरुवात करूयात फरक स्पष्ट करा ह्या प्रश्नापासून। पहिला फरक आहे नाणे बाजार व भांडवल बाजार। हा फरक इम्पॉर्टंट फरक आहे। या प्रकरणामध्ये आपल्याला ह्या फरकाचा अभ्यास करावा लागणार आहे। फरक म्हटलं की 2 मार्कासाठी आपल्याला 3 मुद्दे लिहायचे आहेत। पहिला मुद्दा तर आपला फिक्स आहे, अर्थ आणि व्याख्या लिहायच्या, कारण त्याच्यासाठी 1 मार्क असतो। अर्थ किंवा व्याख्या लिहा, दोघांपैकी एक लिहा, त्यासाठी 1 मार्क मिळेल। इतर 2 मुद्दे लिहिणार आहोत। 2 मुद्द्यांमध्ये नाणे बाजारातील आणि भांडवल बाजारातील मुदत कशा पद्धतीची असते त्याच्या संदर्भातला आपण फरक लिहिणार आहोत। त्यानंतर तिसरा एक मुद्दा लिहायचा आहे। तिसरा मुद्दा आपण लिहितोय घटक, नाणे बाजाराचे घटक कोणते आहेत, भांडवल बाजाराचे घटक कोणते आहेत। अशा पद्धतीने 3 मुद्दे जर आपण लिहिले तर या फरकासाठी आपल्याला 2 मार्क मिळणार आहे। चला, नेक्स्ट फरक पाहूयात। कुठला फरक अजून आपल्याला या प्रकरणात महत्त्वाचा वाटतंय? संघटित क्षेत्र आणि असंघटित क्षेत्र। मित्रांनो, याही प्रकरणामध्ये फरकांवरती प्रश्न विचारण्यासारखे बरेचसे मुद्दे आहेत, त्यामुळे हे मुद्दे आपले क्लिअर असले पाहिजे। संघटित क्षेत्र आणि असंघटित क्षेत्र आहेत, तर ह्या फरकात आपण नेहमीप्रमाणे अर्थ आणि व्याख्या लिहिणार आहोत, ह्यासाठी 1 गुण मिळेल। त्यानंतर इतर 2 मुद्दे लिहायचे। इतर 2 मुद्दे आपण कोणते लिहिणार आहोत? इथं आपल्याला कर्जदार कोणकोणते आहेत हे आपल्याला लिहिता येऊ शकतं आणि इतर एक तिसरा मुद्दा लिहायचा, तर त्यामध्ये घटक लिहायचे, संघटित क्षेत्रातले घटक, असंघटित क्षेत्रामधले असलेले घटक। यासाठी आपल्याला 2 मार्क मिळणार आहे। त्यानंतर तिसरा इम्पॉर्टंट फरक ह्या प्रकरणात तयार होतो, तो म्हणजे मध्यवर्ती बँक आणि व्यापारी बँक। या बँकांच्या संदर्भामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्थ लिहायचे आहेत। दोन्ही प्रकारच्या बँकांचे अर्थ लिहायचे आहेत, त्यासाठी 1 मार्क मिळेल। आणि इतर 2 मुद्दे लिहिणार आहोत। पुन्हा इतर 2 मुद्द्यांमध्ये उद्दिष्ट लिहा, मध्यवर्ती बँकेचे उद्दिष्ट काय आहेत आणि व्यापारी बँकांचे उद्दिष्ट काय आहेत। त्यानंतर तिसरा एक आपल्याला मुद्दा लिहिता येऊ शकतो, कार्य, मध्यवर्ती बँकेची कार्य काय आहेत आणि व्यापारी बँकांची कार्य काय आहेत। अशा पद्धतीने जर आपण मुद्दे लिहिले तर या फरकाला देखील 2 मार्क मिळणार आहे। यानंतर नेक्स्ट पुढचा इम्पॉर्टंट क्वेश्चन चौथा आहे फरकांचा, मागणी ठेवी आणि मुदत ठेवी। पहा मित्रांनो, किती फरक तयार होत आहेत, त्यामुळे हे प्रकरण फरकांमध्ये सहज विचारता येण्यासारखं प्रकरण आहे। या दोन्हीही ठेवींचे आपण अर्थ आणि व्याख्यापैकी 1 मुद्दा लिहिणार आहोत, त्याच्यासाठी 1 मार्क मिळेल। इतर 2 मुद्दे आपल्याला नेहमीप्रमाणे लिहावे लागतात। इथेही आपण मग 2 मुद्दे एक्स्ट्रा लिहिणार आहेत, त्यामध्ये कालावधी लिहूयात, मागणी ठेवीचा कालावधी किती आणि मुदत ठेवीचा कालावधी किती असतो या संदर्भातली माहिती लिहिता येऊ शकते। त्यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रकार, मागणी ठेवीचे प्रकार, मुदत ठेवीचे प्रकार आपण या ठिकाणी लिहिले तर तोही आपल्याला फरक सांगता येऊ शकतो दोघांमध्ये असलेला।
त्याला 1 गुण मिळणार आहेत. अशा पद्धतीने 2 मार्काचा फरक आपल्या ह्या ठिकाणी कंप्लीट होते. अर्थशास्त्रातले फरक तसे पाहिले तर खूप छोटे 2-3 मुद्द्यात लिहिण्यासारखे फरक आहे 2 मार्कासाठी असल्यामुळे. इतर ठिकाणी जे प्रश्न विचारले जातात फरकांचे तिथं 3 मार्क 4 मार्क अशा पद्धतीने जर फरक असेल तर मुद्दे जास्त लिहायला लागतात. इथं आपल्याकडे फक्त 2 मुद्द्यांची अपेक्षा आहे बोर्डाला, आपण 3 मुद्दे लिहितोय, 1 एक्स्ट्रा लिहितोय ॲक्च्युली. त्यामुळे ह्या फरकांमध्ये अर्धा मार्क कमी केला जाण्याची शक्यता जी असते ती आपण ह्या ठिकाणी बंद करतोय, कारण 3 एक्स्ट्रा 1 मुद्दा लिहून आपण ही गोष्ट ह्या ठिकाणी क्लिअर करतोय. ठीक आहे मित्रांनो, फरकांचे प्रश्न पाहिलेत, कोणते इम्पॉर्टंट फरक आहे. यानंतर जातोय आपण पुढच्या नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन मी सांगितला, दुसरा प्रश्न आपण विचारात घेतोय महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये, तो म्हणजे थोडक्यात उत्तरे 4 मार्काचा प्रश्न. 4 मार्काच्या प्रश्नामध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे, कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन वाटतायत तेही आपण समजून घेऊयात. यामध्ये मला पहिला इम्पॉर्टंट क्वेश्चन ह्या प्रकरणातला वाटतो तो म्हणजे व्यापारी बँकांची कार्य. कारण कार्य महत्त्वाची आहेत आणि बरीचशी कार्य असल्यामुळे आपल्याला व्यापारी बँकांची कार्य विचारली जाऊ शकतात. व्यापारी बँकांची काही ठराविक कार्य जरी विचारली तर तसाही प्रश्न तयार होऊ शकतो. आपण सगळीच करून ठेवा, पर्टिक्युलर एखादं कार्य विचारलं तर तेही लिहिता आलं पाहिजे आणि प्राथमिक कार्य फक्त विचारली समजा तर प्राथमिक लिहिता आली पाहिजे. दुय्यम कार्य विचारले तर दुय्यम लिहिता आली पाहिजे. अनुषंगिक इतर कार्य आहेत तेच विचारले तर तेही कार्य आपल्याला सांगता आली पाहिजे. आपण सगळीच करून ठेवूयात, कुठलाही प्रश्न आला तरी मग त्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही. व्यापारी बँकांची कार्य महत्त्वाची. जर असा प्रश्न आला तर उत्तर कसं लिहिणार हे पण समजून घ्या. 4 मार्काचा प्रश्न आहे, कसं लिहिणार उत्तर, तर व्यापारी बँकेच्या आधी तुम्हाला व्याख्या लिहायची. व्याख्या लिहून झाल्यानंतर आपण मग कार्यांना सुरुवात करणार. जेवढे कार्य आपल्याला दिलेले आहेत ते सगळी कार्य आपण या ठिकाणी लिहिणार आहोत आणि त्या कार्यांचे कमीत कमी 4 मुद्दे तरी त्यामध्ये असले पाहिजेत. एकाच कार्याचे नाही, सगळे विचारले तर सगळे कार्यांचे मुद्दे येणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपल्याला 4 गुण मिळतील. असा प्रश्न आपला असला पाहिजे. नेक्स्ट पाहूयात कुठला महत्त्वाचा क्वेश्चन वाटतोय. दुसरा प्रश्न आहे माझ्या मते, भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार यांच्या समस्या स्पष्ट करा. नाणे बाजाराच्या समस्या आहे. भारतातील नाणे बाजाराच्या समस्या जर विचारल्या तर त्या समस्यांवरती देखील 4 मार्काचा प्रश्न तयार होतो. सुरुवात करायची आपल्याला, नाणे बाजार म्हणजे काय ते सांगून व्याख्या लिहायची आणि नंतर मग त्याच्या समस्या लिहायच्या. समस्येमध्ये कमीत कमी 4 मुद्दे असले पाहिजे. विचारतानाच प्रश्न बऱ्याच वेळेला आपल्याला ह्या प्रश्नामध्ये 4 समस्या स्पष्ट करा असं सांगितलं जाईल. त्यामुळे 4 विचारल्यामुळे 4च लिहायचे असतात. ॲक्च्युली तुम्ही 1-2 एक्स्ट्राही स्पष्ट केल्या तरी काही हरकत नाही आणि इतर जे समस्या राहिलेल्या आहेत त्या समस्यांचे मुद्दे फक्त त्या ठिकाणी लिहायचे. मुद्दे लिहायचे सोडू नका. मुद्दे तुम्हाला इतर समस्या माहिती आहेत त्याचे फक्त मुद्दे लिहा, स्पष्टीकरण करू नका, फक्त त्याचे मुद्दे लिहा. ओके, अशा पद्धतीने हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. नंतर तिसरा इम्पॉर्टंट क्वेश्चन या प्रकरणामध्ये आहे तो म्हणजे भारतातील नाणे बाजाराच्या संदर्भात करण्यात आलेल्या सुधारणा स्पष्ट करा. नाणे बाजाराच्या संदर्भात भारत शासनाने कोणत्या सुधारणा केलेल्या आहेत त्या सुधारणा देखील आपल्याला 4 मार्कामध्ये विचारता येऊ शकतात. यामध्ये तुम्हाला सुरुवात करायची प्रश्नाची, नाणे बाजार म्हणजे काय आणि मग नंतर त्याच्यातल्या सुधारणा सांगायच्या आहेत. कमीत कमी 4 सुधारणा त्यामध्ये लिहायचे आहेत. 4 मुद्दे असले पाहिजेत आणि 4 गुण त्याच्यासाठी असतील. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील भांडवल बाजाराच्या समस्या स्पष्ट करा. आधी नाणे बाजाराच्या होत्या, आता भांडवल बाजारातल्या काही समस्या आहेत त्या समस्या विचारल्या जातील. याचं उत्तर कसं लिहिणार, नेहमीप्रमाणे व्याख्या लिहिणार आहोत आपण भांडवल बाजाराची आणि नंतर मग त्याच्यातल्या समस्या लिहिणार आहोत. 4 समस्या यायला पाहिजे याच्याही कमीत कमी. इतर ज्या समस्या आहेत त्यांचे मुद्दे टाकून द्या. 4 मार्क तुम्हाला ह्या ठिकाणी मिळतील. नेक्स्ट 5वा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, भारतातील भांडवल बाजारात करण्यात आलेल्या सुधारणा. भांडवल बाजारामध्ये शासनाने कोणकोणत्या सुधारणा केलेल्या आहेत त्या सुधारणा देखील आपल्याला महत्त्वाच्या आहेत. त्या सुधारणांसाठी देखील 4 मार्क विचारला एक प्रश्न विचारता येतो. या प्रश्नाचे उत्तर कसं लिहिणार, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जवळपास पाठ होत आलं असेल कारण पहिल्या प्रकरणापासून शेवटच्या प्रकरणापर्यंत मी ह्या प्रत्येक प्रश्नातली उत्तरं कशी लिहायची हे सांगत आहे. त्यामुळे एक उत्तर लिहिण्याचं जे स्ट्रक्चर आहे ते तुमचं जवळपास पाठ होत आलेलं असतं. व्याख्या लिहायची ज्या घटकाची आपल्याला माहिती विचारली त्याची आणि नंतर त्या घटकासंदर्भात विचारलेले इतर मुद्दे जे आहेत ते मुद्दे घ्यायचे आहेत. इथं सुधारणा विचारलेला आहे तर सुधारणा चे 4 मुद्दे लिहायचे, 4 स्पष्टीकरण करायचे चांगल्या पद्धतीने आणि इतर जे सुधारणा आहेत त्यांचे फक्त मुद्दे लिहून काढायचे. 4 गुण तुम्हाला ह्या प्रश्नाला मिळाले. नेक्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन 6
नंबरचा क्वेश्चन आहे मित्रांनो. खूप सारे प्रश्न आहेत या प्रकरणामध्ये आणि मार्क तसे पाहिले तर कमी आहेत, त्यामुळे 4 मार्कामध्ये 100% ह्या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकतर सहमत किंवा थोडक्यात उत्तर ह्या 2 ठिकाणी 4 मार्काचे क्वेश्चन आहे, तर तिथं याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे जर तुमचे अभ्यास असतील तर सहमतमध्ये जरी प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला सांगता येईल, म्हणून मी सगळे क्वेश्चन यामध्ये कव्हर करतोय. नाणे बाजारातील असंघटित क्षेत्रातील घटक स्पष्ट करा. असंघटित क्षेत्रातल्या घटकांविषयी सेपरेट प्रश्न विचारला तर तुम्हाला त्याची माहिती लिहायची. सुरुवात करून करणार नेहमीप्रमाणे आपल्याला व्याख्या लिहायची. असंघटित क्षेत्र म्हणजे काय आणि मग त्याच्यातल्या घटकांविषयीची माहिती विचारली तर मग घटक आपण ह्या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत. आता घटक विचारले तर काही घटक सोडून देता येणार, सगळेच घटकांची माहिती लिहायला लागेल, तर त्या पद्धतीने उत्तर मॅनेज करून आपल्याला लिहायचे 4 मार्क त्याच्यासाठी मिळतील. जर प्रश्नातच विचारलं की कोणतेही 4 घटक स्पष्ट करा तर 4, मग त्यामुळे 4च करावे लागतील. पण जेव्हा 4 असं म्हणणार नाही त्यावेळेस बाकीचे सगळे घटक जवळपास तुम्हाला सांगावे लागतील. ओके, यानंतर या प्रकरणातला नेक्स्ट प्रश्नाकडे जातोय. तिसरा प्रश्न तो म्हणजे सविस्तर उत्तर लिहा. ऍक्च्युअली प्रश्नपत्रिकेतला तो 6वा प्रश्न आहे, इथं आपण अभ्यासत असलेल्या प्रश्नातला तिसरा प्रश्न म्हटलं. सविस्तर उत्तराचा प्रश्न 8 मार्कासाठी आहे. या प्रकरणावरती सविस्तर उत्तराचे प्रश्न विचारले जातील का, तर शक्यता फार कमी. शक्यता फार कमी म्हणजे 9-10% फक्त ह्यावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. 80% विचारला जाणार नाही, 90% विचारला जाणार नाही. मग मी का देतोय, तर या प्रश्नांचाही तुम्हाला अभ्यास करायचा जेणेकरून इतर ठिकाणी जे प्रश्न विचारले जाणार आहेत ना तिथे तुम्हाला त्याची उत्तर लिहिता यावीत. 8 मार्काचे क्वेश्चन ह्या प्रकरणावरती तयार होतात. जसं रिझर्व्ह बँकेची कार्य स्पष्ट करा, हा प्रश्न 8 मार्कासाठी विचारला जाऊ शकतो. खूप सगळी कार्य आहेत आणि ते जर स्पष्ट करायचे म्हटले तर 8 मार्क त्याला देता येऊ शकतात. रिझर्व्ह बँकेची कार्य विचारली, रिझर्व्ह बँकेच्या आधी व्याख्या लिहा, व्याख्या अभ्यासलेल्या आहेत आपण. त्यानंतर कार्यांचे 8 मुद्दे स्पष्ट करायचे आहेत, 8 मार्काचा क्वेश्चन असल्यामुळे, आणि इतर कार्यांचे फक्त मुद्दे लिहायचे. अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन लिहायला लागेल. इथं 4 गुण मी म्हटले, 4 नाही 8 मार्काचा प्रश्न आहे, 8 गुण या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. यानंतर दुसरा आहे भारतातील नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा. नाणे बाजाराची भूमिका देखील आपल्याला 8 मार्कासाठी विचारला जाऊ शकतो असा क्वेश्चन आहे. त्याची नाणे बाजाराची आधी व्याख्या लिहा आणि नंतर मग त्याच्या भूमिकेचे 8 मुद्दे लिहा. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने नाणे बाजार आणि भांडवल बाजार ह्या दोन्ही बाजारांच्या संदर्भामध्ये असलेल्या प्रकरणावरती कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्हाला करायचे आहेत त्याविषयीची ही माहिती होती. तुमच्या आता लक्षात आलं असेल की ह्या प्रकरणातल्या कोणत्या मुद्द्यांना इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.